या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या या खास मालवणी बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। सध्या 1 ऑगस्ट पासून मासेमारी हंगाम सुरू झालेलो आहे। त्यात वेंगुर्ला तालुक्यातल्या नवाबाग समुद्र किनाऱ्यावर शुक्रवारी 4 ऑगस्टाक रात्री बंपर बांगडो घावलो। ह्यो बांगडो खरेदी करूक लोकांनी मोठी गर्दी केली होती। बंपर बांगडो वेंगुर्ल्यात मिळालेलो असा। कशी हो बांगड्याची किंमत काय? बांगडे कसे? बांगडे कसे? 100-10 मुळे दाखवले। वेंगुर्ल्यात बंपर बांगडो आज मिळालेलो हा आणि बांगडे 100-10 बांगडे देतात। 10-12 बांगडे घालतात 100 आणि मोठे बांगडे आहेत साईजला। सगळीकडे आज सगळे होडी जे आता रात्री 8:30-9च्या दरम्यान हे होडी इलेले आहोत। वेंगुर्ल्या नवाबाग मधली ही दृश्य आहोत। ही तुम्ही बघताय ही वेंगुर्ला नवाबाग मधली दृश्य असत आणि आज वेंगुर्ल्यात बंपर बांगडो मिळालेलो हा आणि लोकांनी सुद्धा भरपूर गर्दी केलेली हा। बांगड्याची किंमत साधारण 100-10 किंवा 12 बांगडे देतात। त्याचप्रमाणे काही होडींका मोरी इसवण सुद्धा असत। मोरींची किंमत मोठी मोरी 1200 रुपयापासून 1200-1000 अशी मोरींची किंमत हा आणि इसवण जोडी 700-600 जोडी हा मीडियम इसवण असत। आत्ता जी मासेमारी सुरू झालेली आहे।
तुमका पौष्टिक खावचा असात किंवा नैसर्गिक रासायनिक खतांचो वापर न केलेली भाजी हवी असात तर ह्याच्यावर एकच पर्याय आहे, तो म्हणजे रानातली भाजी. कणकवलीच्या आठवड्याच्या बाजारात असली कसली भाजी येतात बघूयात. आज कणकवलीच्या या मंगळवारच्या बाजारात काय विशेष इला हा, काय गावठी असा, काय वेगळा असा ता आपण जाणून घेणार आहोत. आपण जे बघतो वात ही जी भाजी इलेली आहे ही आपण टायकुळ्याची भाजी आहे, चवळीची भाजी आहे, तसेच रोपा देखील इलेली आहेत. औषधांना जाणून घेतात. औषध खैली भाजी इली आहे? अजगणी भाजी खैली इली आहे? खै खै अशो पडिया हे कोणी असे होत खै खैचे आजीन सांगल्यान आमका ही वेगवेगळी भाजी इलेली आहे. आपले जे सुरई तांदूळ आहेत, कोकमा देखील इलेली आहेत गावठी. औषध कसली भाजी आहे? बानगी चवळी टायकुळो आणि वट्याची याल अजगणी. हे आपले कणकवलीतले स्थानिकच आहेत, त्यांनी ही भाजी आणलेली आहे. टायकुळो असा सगळे जे भाजी आहेत आणि काही जे भाजीची रोपं आहेत ती आणलेली आपण दाखवतलो. ही बघतो ही जी भाजी काय सांगशाल तुम्ही? काय काय ह्याची वेल मोगरा, हळदीची पानं, कढीपत्त्याची रोपं, त्याच्यानंतर उरवडिया, शेवग्याची भाजी आहे, चायची पाता, गोंडे आहेत, त्याच्यानंतर हे आपलं काय तर मोहरीची भाजी आणि हळवाची रोपं आणि तगर ह्याची मोहरी आणि ह्या मोहरी नाही काय. तुम्ही आज भाजी खरेदी करतास, काय सांगता? भाजी खरेदी करतास, काय घेतलास तुम्ही? घेतलंय मोहरीची भाजी. मोहरीची भाजी हो, मोहरीची भाजी, फागला, भोपळ्याची भाजी. बाजारात कशी परिस्थिती आहे? बरी आहे. बाजार भरलो नाही तेवढं, पण आपले आता भरात त्याच्या पुढे. हे कणकवलीचे होते सगळेजण, त्यांनी सांगितले बाजार भरात, पण थोडीशी बाजाराची परिस्थिती बरी आहे. अजून बाजार भरता पण थोडेसे महाग आहेत काही गोष्टी असं देखील त्यांनी सांगले. आपण आणि काही जे बाजारात बसलेले आहेत, जे विक्रेते आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत काय आहे परिस्थिती. हॅलो, झेंडूची रोपं आहेत, कढीपत्त्याची आहेत, मोगरा आहे, काकडीची रोपं आहेत, वरी आहे. ही रोपा तुम्ही घराकडे लावली असत ती घेऊन येतात आणि हय विक्री हो, घराजवळची घेऊन विक्री करतात. कशी पद्धती ही चालतं चांगली? हो, चांगली जातात विक्री, लावतात ते. काही नाही लस तू हरकुळवरून गावठी नारळ ते आज ते बाजारात उपलब्ध झाले, काय सांगशील? गावठी किंमत सांगू? 22 रुपये, 20 रुपये, 18 रुपये गावठी नारळ. खैना आणला असे? बांदिवडा ते भगवानगड म्हणजे आपला देवस्थान त्याला हो, उबटाव गडाच्या खाली हो, भरतेश्वर मंदिर पुढे भरतेश्वर चिंदर. परिस्थिती म्हणजे आता पाऊस जोरात असल्यामुळे माणसांचा येणं जाणं कमी आहे, पण दुकानांची वर्दळ जास्त आहे. दुकानात कणकुलीत आमच्या सगळ्या खेडेपाड्यातून लोक येतात भाजी विकून. गावरान भाजी असतात, गावठी कोंबडी असतात, गावठी अंडी असतात आणि मुंबईवाले सगळे बाजारा दिवशी बाजार करून मुंबईसुद्धा काय वेळा अंडी गावठी घेऊन जातात, काजूगर घेऊन जातात आणि कणकुलीसारखी बाजारपेठ तुमका बाकी काही मिळायची नाही. सगळे वस्तू मिळतात कणकवलीत. एकमेव ठिकाण आहे कणकवली म्हणजे. आज कणकवली शहर जी बाजारपेठ असा तशी बाजारपेठ तुमका कुठच्या शहरात मिळणार नाही आणि उच्चांक कणकवलीत या आमच्या मार्केटचं मंगळवारचा बाजार भरता. तुमचं नाव काय? सदानंद पारकर. गावठी अळूआ काय सांगशात? ह्याचा अळूआ अळवड्याचा अळू आणि काय घेतलास तुम्ही आज? आज कुरडूची भाजी, अळवड्याचा वळू आणि ह्या काय
भारंगीची भाजी. भारंग्याची भाजी खूप चांगली असतं असं म्हणतात. होय, चांगली असते, आरोग्यात चांगली. गावठी आणि हे अळू बिळू घेतलं काय सांगशील? 50 रुपये शेर. खैना इला तुम्ही अजगणी पारकरवाडी. चिकू पण आहोत, गावठी आहोत आणि हो गावठी आहेत. हो सगळा गावठी हो आहे. गावठी. हो गावठीच बाजार हा बऱ्यापैकी आहे. हो गावठी. हो पागलाची भाजी आरोग्यासाठी चांगली, हां, थोडी कडवट तुरट अशी भाजी ती, हां. आणि केली तर अगदी व्यवस्थित, म्हणजे कांदा टोमॅटो घालून व्यवस्थित केली ना तर त्याच्यासारखी भाजी नाही. आणि पावसात मुद्दाम ती भाजी खाल्ली पाहिजे लोकांनी, कारण ह्या भाज्या नंतर मिळत नाहीत, आता पावसातच मिळतात. त्यामुळे ह्या भाज्या खाल्ल्या तर आरोग्याला एकदम चांगल्या, डायबिटीजला वगैरे एकदम भाजी एक नंबर. पागला ही शरीरासाठी सगळ्यात ताकदवर अशी भाजी हा असा एका पेपरमध्ये आर्टिकल लिहिलेला होता. आणि आमच्या पूर्वीचे जे पूर्वज आहेत ते सुद्धा ह्याच्याबद्दल असंच सांगत होते की सगळ्यात जास्त जर कोणाकोणाला बरं नसेल, ताप आला असेल किंवा काय झालं असेल तर त्याला ती फागलांची भाजी करून द्यायचे पूर्वीचे लोक. गाठी चांगले आज असे, म्हणजे पावसाळ्यातच भेटतं नाही अळू. ही गाठी की नाही कॅल्शियम वगैरे असतं. कशाने तयार करतो? हे जरा पानं ना आदल्या दिवशी काढायची, जरा बावाक होई जरा अशी, हे होऊ काही म्हणजे कडक असताना बनवता येत नाही ते, आणि नंतर ते वळायचे असे पानं धुवून. अळूची आपल्या साधं गावठी अळू आपलं रानात येतं ना ते अळू. खैना इला नाव काय दिलं? आम्ही रामगड. तीळ आहेत, चिंच आहे, कोकमा आहेत, दोडकी, पडवळ, या सगळ्या गावठी आहे. चिंच गावठे, खैना इला वागदे. बाजार आहे आणि तुझ्याकडे फळ विक्रेते बरेच जण आहोत, काय सांगतो? सफरचंद, मोसंबी, संत्री, डाळिंब सगळे जातात. प्लम, पेर आणि काय किवी. वातावरण बाजारात दुकानात ग्राहक वगैरे येतात. हा, किरकोळ चालू आहे, पाऊस भरपूर आहे, किरकोळ चालू आहे. काय काय उपलब्ध आहे आज बाजारात? बाजारात फ्रूट आहे, भाजी सब्जी आहे, सर्व म्हणजे प्रकारचे आहेत, आंबे पण आहेत. मंगळवारच्या बाजारात बसलाय, काय सांगा? तब्येतीला चांगलं असते, कारण हे म्हणजे आरोग्य दृष्टिकोन चांगला आहे. काय काय आहे? मूग, मटकी, वाटाणे 3 प्रकारचे, हरभरे, कुळीत, मसुरा, असे 12 प्रकारचं कडधान्य आहे. काय काय घेतलं आज? काय काय खरेदी केलं? मी कोथिंबीर घेतले, हां, भेंडी घेतले हां, आणि आलं घेतलं. हां. बाजार आज भरलो हा. भरलो, खूप भरलो. गावठी देखील भाजी येईल या बाजारात. हो गावठी पण आली, वाली वगैरे गावठी आणि भेंडी गावठी आली. खैना इलाच तुम्ही करंजातून कविता कृष्ण बुचडे. आज आपण बघलो कणकवलीचो बाजार. आजच्या मालवणी एपिसोडमध्ये खास कणकवलीच्या बाजारामध्ये खैली भाजी ही रीती बघलो. खैली भाजी चांगली हा, खैली भाजी गावठी हा, खैली भाजी वेगवेगळ्या प्रकारचे भाजी येईल, तसेच रोपा देखील येली आहेत, गावठी अंडी आहेत, त्याच्यानंतर गावठे आपले जे कडधान्य आहेत ती देखील आहोत. त्यामुळे ह्या सगळ्या आपण बघितलं. कोकमा देखील आमची हट कणकवलीत दिलेली आहेत. त्यामुळे सगळे जे स्थानिक जे लोक आहेत हे व्यापार करतात. तशाच पद्धतीने टोमॅटो, बटाटी, कांदे हे देखील आहेत. टोमॅटो काहीतरी महाग झाले आहेत काही, त्यामुळे काही जणांनी सांगल्याने की आता महागाई झाल्यामुळे आमचा ह्या परवडत नाही, बाजार देखील जरा कसं स्वस्त हो, सरकारने काहीतरी या लक्ष द्यावा असे देखील काही जणांनी सांगितले. कोकणात 1 ऑगस्ट पासून मासे पकडूक सुरुवात झाली आहे. आता आपली पारंपरिक मासेमारी तशी कमीच बघूक गावता, तर कशी असता पारंपरिक रापण मासेमारी चला बघूयात.
म्हणजे नमस्कार, मी दीपेश परब स्वागत करतो आहे तुमचा कोकणसाद लाईव्हमध्ये. आणि आता मी असं आहे वेंगुर्ला नवाबागचा जा बहुचर्चित जा झुलता पूल आहे, त्या झुलत्या पुलावरती मी आता असं आहे. आणि आज शनिवार आणि उद्या रविवार सुट्टी असा आणि अनेक पर्यटक आज वेंगुर्ल्यात भेटी देतात. त्याचप्रमाणे सध्या मासेमारीसुद्धा सुरू आहे. 1 ऑगस्टपासून मासेमारी सुरू झालेली आहे. आणि काल आपण बघितलं, काल रात्री एक बंपर बांगडो मिळालो मच्छीमारांका आणि आज सकाळी सुंगाटसुद्धा मिळाला. आणि आता तुमका मी दाखयतले रापण मासेमारी सुरू आहे सर. आणि रापण ओढण्याचा जा मच्छीमार असतात, पारंपरिक मच्छीमार, ते रापण ओढतात. मी आता असं आहे नवाबाग या ठिकाणी जो झुलता पूल असा नवाबाग समुद्र किनाऱ्यावरती वेंगुर्ला नवाबागात, त्या ठिकाणी मी असं आहे. आणि मी जातंय ते रापण ओढतात खाली नवाबाग समुद्र किनाऱ्यावरती. त्या ठिकाणी मी जाते आणि तुमका दाखवते कशा प्रकारे रापण ओढतात आणि त्या रापणीक आज काय मासे लागलेले असत ते सुद्धा आपण बघूयात. म्हणजे झुलत्या पुलावरून निसर्ग बघा कसं दिसता. वेंगुर्ला बंदर आपला सध्या ओहोटी सुरू आहे, त्याच्यामुळे पाणी पण किनाऱ्यात कमी आहे. आणि ही आपली मांडवी खाडी आहे. अनेक पर्यटक सुद्धा आपल्याक दिसतात. आज शनिवार उद्या रविवार सुट्टी असा, अनेक पर्यटक सुद्धा इलेले असत. आपण बघूया आता. हे बघा मंडळी, इकडे रापण मासेमारी सुरू आहे बघा. आणि आपण थंय आता जातेलो, रापण ओढणं सुरू आहे. रापणी हे जे तुमका होडीये दिसतात, हे आज रात्री जातले मासेमारी करू. हे या ठिकाणी सगळी जाळी वगैरे सज्ज करून ठेवलेली असत आणि हे रात्री जातले मासेमारी करू. आता ही पारंपरिक आपण रापण बघूया काय मिळाला रापणी. हे इकडे या ठिकाणी रापण ओढतात असत. हे वेंगुर्ल्याचो सुंदर असो निसर्ग सुद्धा तुम्ही बघा. हे आपला आपल्या वेंगुर्ल्याचा याच पुलावरून मी आता खाली इलोय. झुलता पूल असा एका नाव असा, याच पुलावरून मी आता खाली इलोय. आणि ह्या पूल जा जोडलेला आता माहितीच असताला बऱ्याच जणांका की आपलं जो वेंगुर्ला बंदर या ठिकाणी जो रोड जाता आणि नवाबाग समुद्र किनारो याच्यामध्ये जी खाडी आहे त्याच्यावरती हा पूल उभे असा. आणि बघा कसं मस्त पैकी निसर्ग म्हणजे मस्त दृश्य आता झुलत्या पुलाचा. आणि बरेचसे पर्यटक एका भेट देतात. आणि आता हे बरेचसे लोक, हे किती लोक जमले आहेत बघा. या ठिकाणी रापण ओढतात. आता रापण ओढणं सुरू आहे. मी तुम्हाला दाखवतोय. रापण आता जवळजवळ ओढून झालेली जा. ही बघा, ही अशी जाळी रापणीची अशी मोठमोठी जाळी असत. आणि ही आता रापण जवळ ओढलेली आहे. मला वाटतं बऱ्यापैकी मासे मिळालेले आहेत रापणीक. बघूया आपण काय मिळालं आता. लोकांची गर्दी बघा किती आहे रापणीसाठी.
आता मी जिवंत मासा पकडत होतो. हा बघ हलका फोटो मार इकडे थांबा इकडे सारखे लागे करा. जास्तीत जास्त तुला कुर्ले मिळाले ना, कुर्ले मिळाले ना, कुर्ले मिळाले आणि बारीक मासे असतात बघा, बघू शकता तुम्ही. खाली खाली ओढ होता खालचा मागं खालचा मागं बस ना उचलून बस ना फाराव काढा रे. अरे एंड पण अडू गेलो. बघितलात मंडळी तर रापणीच्या मासे खरेदी करू गर्दी बघा. हे स्थानिक वेंगुर्ल्यातले असत. काल संकष्टी होती आणि आज शनिवार हा, उद्या रविवार हा, त्याच्यामुळे आज जास्तीत जास्त आपणाक रापणीत छोटे मासे आणि कुर्ले बघूक मिळाले. लोकांची गर्दी बघा. हे आता रापणी ही अशी रापणा जाळी बघा, तुम्ही बघू शकतात रापणीची जाळी. मी आता असे वेंगुर्ला नवाबाग समुद्र किनाऱ्यावरती असं आहे आणि ही रापण आता मच्छीमारांनी ओढलेली आहे आणि यात जास्तीत जास्त आपणा कुर्ले बघूक मिळाले. खेकडे म्हणतात, कुर्ले बघूक मिळाले आणि बारीक मासे सुद्धा असत आणि ताजे फडफडीत असत.
आता बघा आता काय घेतलंय आता पाठी ओढून घे खाली घाल पहिली आधी पुरी घाल खाली पुरी हे आता मासे ज्या धूक नेल्यानी हे 2 जाळी असतात. हे एका जाळीतल्या माश्यावर आणि तुम्ही बघतात हे जे मच्छीमार बांधव आहेत आपले ते धूक नेतात ते का मासे धुतात ते. हा तर तुम्ही बघितलात ही होती आपली जी पारंपरिक कोकणातली जी रापण मासेमारी आहे ती रापण मासेमारी होती. आणि ही रापण आता ओढून जे मासे जे मिळाले त्याची आता ती पुढची प्रोसेस करतले ते वाटे वगैरे काय असतात ते त्यांचा घालतले ते. आणि बरीचशी गर्दी रापणीचे मासे घेऊन सुद्धा मोठी गर्दी या ठिकाणी जी लोकांनी हाती केलेली आहे. आणि कारण ताजे मासे असतात लहान मासे असतात त्याची कढीसुद्धा मस्त होता. आणि तुम्ही बघितलात तर त्याच्यात कुर्ले सुद्धा मोठ्या प्रमाणात आपणाक बघूक मिळाले आणि लहान मासे होते त्याच्यामुळे बरीच लोकांनी गर्दी केली. आणि आता ते हैसरच खरेदी करतले आणि ते सुद्धा जर जास्तीत जास्त हैसरच विकतात ते मासे. आणि जा काय असता तो म्हणजे पूर्ण मासे ते विकून टाकतात. तर ही पारंपरिक मासेमारी होती. आणि काल या ठिकाणी शनिवार होतो आणि काल याच नवाबाग समुद्र किनाऱ्यावरती बंपर बांगडो मिळालेलो. मोठ्या प्रमाणात बांगडो होतो. जवळजवळ नाही म्हटलं तरी 100 रुपयाक 10-12 असे बांगडे हे या जागेवरती देऊ होते. आणि सकाळी सुंगाट मिळाला म्हणजे मीडियम सुंगाट सकाळी मिळाला आज सकाळी. आणि सुंगटासुद्धा 150 ते 200 किलो अशी किंमत होती सुंगटांची सुद्धा. आणि आता ही रापण मासेमारी आपण बघितली. वेंगुर्ल्यात सध्या मासेमारी सुरू झालेली 1 ऑगस्टपासून आणि सगळ्या प्रकारचे मासे मिळतात. त्याच्यामुळे नक्की या वेंगुर्ल्याक आणि मासे खरेदी करा. जर संध्याकाळच्या वेळी गेलात तर अशी रापणीचे मासे तुमका ताजे घेऊक मिळतले. सकाळच्या वेळी तुम्ही साधारण एक 11 ते 12च्या दरम्यान जर इलात या नवाबाग समुद्र किनाऱ्यावरती तर तुमका सुंगटा वगैरे या माशांसाठी जे मच्छीमार जातात त्यांच्यासाठी ही घेऊक मिळतली. आणि रात्री इलात तर तुमका सुद्धा मासे मिळतले. रात्री 8 नंतर मात्र येऊ 8-8:30 नंतर सुद्धा तुमका हैसर नवाबाग समुद्र किनाऱ्यावरती मासे घेऊक मिळतले. त्याच्यामुळे नक्की या आणि ताजे मासे घेऊन चला. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगार भिमुख होण्याचा स्वप्न होताला साकार. दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठासा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू. 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत शिक्षण पूर्ण करूची संधी. माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका.
सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधून 1 वर्षाचो डिप्लोमा कोर्स इलेक्ट्रिशियन सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय आसा मगे वाट कसली बघतासात या संधीचो फायदो घ्या आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर G70 मेन रोड बस स्टँड नजीक कोकण 7 ऑफिसच्या बाजूक युनियन बँकेजवळ सावंतवाडी किंवा SPK कॉलेज मोती तलाव सावंतवाडी संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49. कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे गणेशोत्सव. आता गणेश चतुर्थी म्हटली की फुगडे भजना येलीच. कोकणात प्रत्येकाच्या घराकडे जाऊन भजन करण्याची परंपरा अजूनही असा. त्यामुळे आता आपल्याकडची तबला दुरुस्त करणं किंवा नवीन तयार करून घेतली जातात. सावंतवाडीतल्या चिताराळी तबला बनवण्याची घाय बघूक गावता. कुडाळ तालुक्यातल्या नारूर हयचे रवी कदम यांचा या दुकान असा. गेल्या 10 वर्षांपासून ते तबला दुरुस्तीचा काम करत असत. जिल्ह्यातले अनेक नामांकित बुवांची तबला त्यांच्याकडे दुरुस्तीसाठी नवीन तयार करून घेण्यासाठी येत असतात. बघूया. समुद्रातले मासे पकडूक आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे मच्छीमार होडीये घेऊन आता समुद्रात जाऊक सुरू झाल्यात. किनाऱ्यावरसून ही होडी ओढीत ओढीत समुद्रात ढकलूची लागता. बघूया अशीच समुद्रात मासेमारीक जाणारी होडी. नमस्कार मंडळी, मगाशी बघितल्यात तुम्ही रापण मासेमारी बघितल्यात आणि आता हे होडी आहेत ते आता मासेमारीक जातात समुद्रात आणि हे जवळजवळ रात्री 8, 8:30 ते 9च्या दरम्यान पुन्हा परत येतले आणि हे काल हेच होडी ह्याच होडींका बंपर बांगडो मिळालेलो आणि आज सुद्धा बांगड्या या मासेमारीकच हे जातात आणि बांगड्या बरोबर सुद्धा तुमका सुरमई मोरी असे सुद्धा मासे मिळतात, पण ते आता सध्या महाग आहेत कारण कमी मिळतात आणि आता हे होडी सध्या मासेमारीसाठी जातात आतमध्ये समुद्रात जातात आणि आता हे 8:30च्या दरम्यान रिटर्न येतले. तर कोणाक जर मासे होय असतील ताजे फडफडीत तर वेंगुर्ला नवाबागमध्ये तुम्ही 8, 8:30च्या वेळेत येऊ शकतात. तुमका हयसर ताजे मासे हे मिळतले आणि मी तुमका दाखवते. हे बघा होडी आता चालली आहेत मासेमारीसाठी. अशा प्रकारे ही
खूप मेहनत लागता मित्रांनो. ही मंडळी होडिये सुद्धा आपण जे मासे खातो हे होडिये अशा प्रकारे मेहनतीन ते या किनाऱ्यावरून वरती होडे लागलेले असतात आणि ते अशा प्रकारे ढकलीत ते समुद्रात नेतात आणि त्याच्यानंतर ते इंजिन जे असतात आपला सुरू करतात. पण पाण्यात जायपर्यंत अशा प्रकारे ढकलूचे लागतात आणि ते हे होडिये रिटर्न काढताना सुद्धा आता तुमका कमी माणसं दिसतात. मात्र ज्यावेळी मासो तुमका ह्या होडयेत असता किंवा ह्या होडयेत ज्यावेळी वजन असता त्यावेळी ही होडी ओढूक खूप माणसं लागतात आणि हे कष्ट हे मच्छीमार बांधव जे आपले असतात ते करतात आणि त्याच्याचमुळे आपणाक हे ताजे मासे खाऊक मिळतात असंही म्हणाक हरकत नाही. ही बघा, ही मगाशी जी होडी होती ती आता चालली जवळजवळ पाण्यापर्यंत गेलेली. आता हे थोडे पुढे पाण्यात गेल्यानंतर जा इंजिन आता चालू करतले आणि पुढे जातले. बरेचसे होडिये गेलेले आहेत आता आतमध्ये. तर मंडळी ही दृश्य असत वेंगुर्ला नवाबाग समुद्र किनाऱ्यावरची ही दृश्य असत आणि हे जे आपले मच्छीमार बांधव ते आता मासेमारीसाठी आपापले होडिये घेऊन समुद्रात निघाले आहेत आणि हे रात्री 8, 8:30 ते 9च्या दरम्यान हे सगळे होडिये परत येतले किनाऱ्यावरती आणि मग रात्री बघूया काय घेऊन येतात हे मासे. पण ही होडी जे असत हे किनाऱ्यावरती असताना हे किनाऱ्यावरून समुद्रात ढकलू किंवा समुद्रातून किनाऱ्यावरती आणू अपार कष्ट लागतात मंडळी आणि हे मच्छीमार बांधव असत यांचे हे कष्ट आपण या ठिकाणी बघू शकतात आणि याच्यामुळे आपणाक ताजे मासे हे खाऊक मिळतात. सध्या पावसान सुद्धा विश्रांती घेतलेली गेले 2 दिवस. सुंदर असो ह्यो निसर्ग सुद्धा आपण बघू शकतात. वेंगुर्ला नवाबाग समुद्र किनाऱ्यावरची दृश्य असत. वेंगुर्ला बंदर सुद्धा आपण या लांबून बघू शकतात. ह्या वेंगुर्ला बंदर काका कितके होडी असत जवळजवळ 50-60 होडी आहोत आणि आता किती वाजता येतले रात्री 8, 8:30 का कशासाठी गेले खायच्या माशासाठी बांगडे सुरमय ह्याच्यावर ठेवून होडी ढकलतात. हे काय म्हणतात हो तर्म. हे बघा मंडळी 50-60 होडी असत. काल बांगडो जास्त मिळालेलो ना, आज बांगड्यासाठीच गेले.
तर अशा प्रकारे आता हे होडी बांगडो किंवा आता ते जे काकांनी सांगितलं की सुरमईसाठी सुद्धा गेलेले असत. पण बघूया आता समुद्रात जाताना काय माहीत नसतं काय मासो मिळतलो तो. तर हे 8:30 8:30च्या दरम्यान हे रिटर्न येतले आणि काय मासे मिळतात ते बघूया. तर ही मासेमारीक सुद्धा अपार कष्ट हे मच्छीमारांका करूचे लागतात. ही होडी ढकलताना समुद्रात किंवा बाहेर आणताना सुद्धा मोठे कष्ट हे लागतात आणि तुम्ही बघितलात व्हिडिओमध्ये कशा प्रकारे ते ढकलतात आणि ओढताना सुद्धा हे आता कमी माणसं आहोत पण ही होडी बाहेर काढताना सुद्धा जास्त माणसं लागतात आणि खूप कष्ट असतच ते काय पर्याय नाही. आणि हे वरती किनाऱ्यावरती आणतात आणि त्याच्यानंतर मासे जे आहेत ते मिळतात. तर 8 8:30 वाजता बघूया या होडींका काय मासे लागतात ते. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. शिरोडा वेळागर समुद्र किनाऱ्यावर जाळ्यात अडकलेल्या कासवा घाईल्या झिलग्यांनीच सोडत समुद्रात सोडला. महेंद्र गवंडी, प्रशांत मांद्रेकर या झिलग्यांनी त्या कासवाक वाचयल्याने. बघूया. बरोबर टाइम लागला दिसता शिपले बी लागले. हो आता स्टॉप करू मग एंडिंग काढूया. स्टॉप करून इंडिया काढूया. पाय अडकले दोन दिसतात. पलटी मारणार कासवा. पलटी मार. पाय पाय तोंडात अडकला काय रे. राव रे आमका नाव लायता रे परत दिसता रे. दर्या वाटेल कर ट्रॉन असं कर. दर्या वाटेल कर.
बघ मस्त होतो. राव हां जाम पडला तो आता वय त्याला. आता गेला. कुत्र्यांका मिळतला आला सकाळला. कुत्र्यांक मिळतला आला चान्स काय ना मला त्यांका शिरागला आमचा गेला ना. अशे मालवणी बातम्या आम्ही तुमका देतलोच. परत भेटूया पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव.